नमस्कार मित्रांनो, आजही मी खूप गरमागरम आणि ताज्या बातम्या घेऊन आले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती व मला पहिल्यांदाच बघत असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिष्य जो चॅनल आहे ते तुम्हाला डेली मराठी टेक न्यूज बघायला भेटते. आम्ही नेहमी बाकीचे जे टेक रिलेटेड व्हिडिओज असतात तेही या चॅनलवरती अपलोड करत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या टेक न्यूजची सुरुवात करूया इस्रोपासून. इस्रोकडनं आता अशी कन्फर्मेशन आली. इस्रोचे जे चीफ आहेत KL-Sivan यांनी अशी कन्फर्मेशन दिली आहे की इस्रोकडनं जो गगनयान लॉन्च होणार आहे 2021ला त्यासाठी त्यांनी 4 लोक फायनलाइज केले. ते 4 लोक जे त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली आपल्याला एकही फिमेल बघायला नाही भेटत. त्यांनी असं कन्फर्मेशन दिलं आहे की 4 जणांना त्यांनी फायनलाइज केले. ते 4 जण ॲस्ट्रॉनॉट्स गगनयानमधनं स्पेसमध्ये जाणार आहेत व काही टेस्टिंग करणार आहे. हे एक आपल्यासाठी प्राऊड मुवमेंट असणार आहे. आपल्याला 2021मध्ये इंडियामधनं गगनयान ही जी शिप आहे ही स्पेसमध्ये जाणार आहे व स्पेसमध्ये काही टेस्टिंग करणार आहे. तर इंडिया त्या कंट्रीजमधनं एक कंट्री बनणार आहे जी त्यांचे जे ॲस्ट्रोनॉट्स आहेत ते स्पेसमध्ये पाठवते. तर मित्रांनो, आता फायनली जिओकडनं जी वायफाय कॉलिंगची सर्व्हिस आहे ती आत्तापासून चालू झाली आहे. पहिले ही सर्व्हिस फक्त एअरटेलच्या युजर्सपर्यंत व्हॅलिड होती, पण आता ही जिओने चालू केली आहे वायफाय कॉलिंगची सर्व्हिस. तर ही वायफाय कॉलिंगचा जो फीचर आहे तो आपल्या स्मार्टफोनमध्ये कसा काम करतो, तर काय आहे ही वायफाय कॉलिंगची सिस्टीम, याच्यावरती आम्ही पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवलेला. तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे भेटून जाईल. तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यात पूर्ण डिटेल केली आहे वायफाय कॉलिंग कशी काम करते व आपल्याला फ्युचरमध्ये काय ग्रोथ बघायला भेटणार, पूर्ण डिटेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर फायनली आता जिओने त्यांची वायफाय कॉलिंग सर्व्हिस स्टार्ट केली आहे. तर मित्रांनो, नंतरची बातमी आहे टिकटॉक युजर्ससाठी, टिकटॉकरसाठी. जर तुम्ही टिकटॉक सिरियसली घेतला असेल आणि तुम्ही टिकटॉकवरती रजिस्ट्रेशन केलं असेल चांगलं आणि तुम्ही नेहमी तुमचे टिकटॉक व्हिडिओज डेली पोस्ट करता डेली बेसिसवरती, तरी तुमच्यासाठी एक डेंजरस बातमी आहे. इस्रायलचे जे सिक्युरिटी फर्म्स आहेत त्यांनी आता हा टिकटॉकमध्ये एक सिक्युरिटी फ्लॉ चेक केला आहे. हा सिक्युरिटी फ्लॉ काय, तर तुम्ही टिकटॉकचा जो तुमचा स्मार्टफोन रजिस्टर असतो टिकटॉकशी, तुम्हाला त्या स्मार्टफोनच्या नंबरवरती एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये एक लिंक असते. तर तुम्ही तो मेसेज बघितला तर तुम्हाला असंच वाटेल की हा मेसेज आपल्याला खरोखर टिकटॉकने पाठवला. एक रजिस्ट्रेशन मेसेज असतो तुमच्या पेमेंट मेथडसाठी व बाकीच्या काही गोष्टींसाठी. हा एक रजिस्ट्रेशन मेसेज असतो. तर तुम्ही ती लिंक ओपन करता तर तुम्हाला एका पेजवरती नेलं जातं. तो पेज पूर्ण इंटरफेस आहे टिकटॉकसारखा असतो. मग कोणालाही बघितल्यावरती असंच वाटेल की ते खरोखर एक टिकटॉकचं ऑफिशियल पेज आहे. जेव्हा तुम्ही त्या पेजवरती रजिस्ट्रेशन करता, तो ओके करता, त्यानंतर तुमचा जो तुमच्या स्मार्टफोनने तुम्ही जेवढे पण टिकटॉक तुमच्या टिकटॉक अकाउंट्समध्ये तुमचे पेमेंट मेथड्स टाकले, तुमचे सेन्सिटिव्ह डाटा टाकले, प्रत्येक तुमची इन्फॉर्मेशन तो जो साईटचा ओनर असेल, हॅकर असेल, तो पूर्ण तुमची इन्फॉर्मेशन एकदम इझिली ॲक्सेस करू शकतो. तर हा एक सिक्युरिटी फ्लॉ बघितला गेला आहे टिकटॉकमध्ये. त्याची बातमी येते ओप्पोकडनं. ओप्पोचा जो Find X हा स्मार्टफोन होता, एक इनोव्हेटिव्ह स्मार्टफोन होता ओप्पोकडनं. ओप्पोने या स्मार्टफोनमध्ये खूप सारे इनोव्हेशन्स केलेले. जसं का आपल्याला एक पहिला स्मार्टफोन बघायला भेटलेला एका स्लायडिंग मेकॅनिझमसोबत. ह्याच्यात जो आपल्याला फ्रंट कॅमेरा आणि बॅक कॅमेरा बघायला भेटलेला तो एका स्लायडिंग मेकॅनिझमचा बघायला भेटलेला. तर ह्याच्यात एक नेक्स्ट व्हेरियंट म्हणजे ओप्पो Find X2 हा लिस्टिंग झालेला मागे. तर आपल्याला असं सांगण्यात आलेलं ओप्पोने जी त्यांची अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजी शोकेस केलेली एका व्हिडिओमध्ये. तर असं सांगण्यात आलेलं की ओप्पोचा जो नेक्स्ट डिव्हाइस असणार आहे Find X2 ह्याच्यामध्ये आपल्याला ही टेक्नॉलॉजी बघायला भेटणार आहे. पण आता ओप्पोच्या चिप्सकडनं अशी कन्फर्मेशन आपल्याला भेटते की ओप्पोचा जो हा Find X2 स्मार्टफोन असणार आहे ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलाही अंडर डिस्प्ले कॅमेरा नाही बघायला भेटणार. ह्याच्यामध्ये अंडर डिस्प्ले कॅमेरा टेक्नॉलॉजीचा वापर नाही केला गेला. ह्याच्यामध्ये आपल्याला कदाचित पॉपअप कॅमेरा किंवा स्लायडिंग मेकॅनिझम किंवा आपल्याला एक पंचवेल डिस्प्ले बघायला भेटू शकतो. तर ही कन्फर्मेशन आली ओप्पोच्या चिप्सकडनं. शाओमीचा एक अननोन स्मार्टफोन रेडमी, शाओमीचा जो छोटा ब्रँड आहे रेडमी, त्यांचा एक अननोन स्मार्टफोन लिस्टिंगसाठी गेला आहे. या स्मार्टफोनमध्ये असं सांगण्यात येते की ह्याच्यामध्ये आपल्याला एक 33 वॅटचं चार्जिंग बघायला भेटणार आहे. हे इंडियाच्या सर्टिफिकेशन्सवरती लिस्टिंगसाठी गेला आहे. तर हा जो 33 वॅटवाला शाओमी किंवा रेडमीचा जो स्मार्टफोन असणार आहे हा दुसरा कुठलाही स्मार्टफोन नाही. हा शाओमीचा जो Redmi K30 स्मार्टफोन आहे जो आपल्याला चायनामध्ये बघायला भेटलेला, तो स्मार्टफोन आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटणार आहे Redmi K30. कदाचित आपल्याला हा Redmi Note 9 Pro हे असू शकतो, कारण Realme X2 Proमध्ये आपल्याला 30 वॅटची चार्जिंग बघायला भेटलेली. तर हा जो Redmi Note 9 Pro स्मार्टफोन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला शाओमी 30 वॅटची चार्जिंग प्रोव्हाइड करू शकते. पण जास्त करून कन्फर्मेशन हीच आहे की हा जो स्मार्टफोन लिस्ट झाला आहे इंडियाच्या साईट्सवरती 33 वॅटवाला रेडमीचा फोन हा Redmi K30 असणार आहे, ना की Redmi Note 9 Pro. रिअलमीकडनं आपल्याला खूप साऱ्या बातम्या बघायला भेटतात. सगळ्यात पहिले तर जो रिअलमीचा 5S स्मार्टफोन आहे तो आज लॉन्च झाला 9 जानेवारीला इंडियामध्ये. या स्मार्टफोनच्या प्राइसिंगच्या हिशोबाने एक थोडासा चांगला स्मार्टफोन आहे. हा जो Realme 5S स्मार्टफोन आहे तो बजेट सिरीजचा स्मार्टफोन आहे रिअलमीचा. या स्मार्टफोनबद्दल मी पूर्ण इन्फॉर्मेशन कवर केलेली आहे एका व्हिडिओमध्ये. त्याही व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे भेटून जाईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यात पूर्ण डिटेल कवर केली आहे Realme 5S स्मार्टफोनबद्दलची. नंतर रिअलमीचा एक आपल्याला फिटनेस बँड बघायला भेटणार, एक स्मार्ट बँड बघायला भेटणार आहे. तो म्हणजे या स्मार्ट बँडचं नाव जे रिअलमीने दिले ते म्हणजे Realme Say Hut.
रिअलमीकडनं येणाऱ्या स्मार्ट बँडचं नाव रिअलमी सेहत असं असणार आहे. आणि याच्याबद्दलचे सगळे स्पेसिफिकेशन्स बाहेर आले नाही आहेत, तर एवढं फक्त स्पेसिफाय झालं की या स्मार्ट बँडचं नाव रिअलमी सेहत असं असणार आहे. परत सुधांशू आंबोरे इंडियाचे जे टिपस्टार आहेत त्यांनी एका ट्विटमध्ये अशी इन्फॉर्मेशन सांगितली आहे की रिअलमीचा एक स्मार्ट वॉच आहे तो BI लिस्टिंगवरती गेला आहे. ही BI लिस्टिंगवरती हा जो रिअलमीचा स्मार्ट वॉच गेला आहे, जसे आपल्याला शाओमीचे स्मार्ट वॉच आणि स्मार्ट बँड बघायला भेटलेले, तसंच आपल्याला हा रिअलमीचा एक स्मार्ट वॉच बघायला भेटणार. आता इंडियामध्ये कधी लॉन्च होणार, याच्यामध्ये काय स्पेसिफिकेशन्स असतील, एवढ्या सगळ्या गोष्टी तर बाहेर आल्या नाहीत. फक्त आता स्मार्ट वॉच सर्टिफिकेशनसाठी गेला आहे. तर हो, आपल्याला आता रिअलमीकडनं एक स्मार्ट बँड बघायला भेटणार आहे व एक रिअलमीचा स्मार्ट वॉचही बघायला भेटणार आहे. मित्रांनो, 5Gबद्दल एक बातमी येते, ते म्हणजे इंडियाचे टेलिकॉम डिपार्टमेंट. मी मागचे तुम्हाला टेक्निक्समध्ये सांगितलेलं की इंडियाचे टेलिकॉम डिपार्टमेंट आता 5Gचा ट्रायल चालू करणार आहे व आपल्याला आता लवकरच 5G बघायला भेटू शकतं. पण आता जे इंडियाचे टेलिकॉम कंपनीज आहेत म्हणजे एअरटेल, आयडिया, जिओ, यांनी आता रिफ्यूज केलं. पहिले तर ह्या कंपनीजला 5G आणायचं होतं इंडियामध्ये, तेव्हा इंडियन टेलिकॉम डिपार्टमेंटने रिफ्यूज केलं. आता जेव्हा इंडियन टेलिकॉम डिपार्टमेंटला हे 5Gचे ट्रायल्स चालू करायचे, तर आता या कंपनीजने रिफ्यूज केले. ते जे 5Gचे आपल्याला गोलमाल बघायला भेटतो आहे, ह्याच्याने एवढंच समजते की इंडियामध्ये 5G जे येणार आहे ते आपल्याला 2021मध्येच बघायला भेटू शकतं. कारण आता एअरटेल, जिओ, आयडिया यांनी सांगितलं की 5Gचे ट्रायल्स चालू करायला खूप सारे त्यांना प्लॅन्स त्यांना प्लॅन करायला लागेल. प्रत्येक टेक्नॉलॉजीबद्दल कुठे प्लॅन चालतील, रूरल एरियाजमध्ये कसे चालतील, अर्बनमध्ये कसे चालतील, कसे त्यांचे टावर्स असतील, खूप काही गोष्टींना प्लॅन करायचे आहेत. तर आता सध्यापुरतं त्यांनी रिफ्यूज केल्या या गोष्टीला. कदाचित आपल्याला 2021मध्ये इंडियामध्ये 5G बघायला भेटू शकतं. जे P सिरीजचे स्मार्टफोन्स असतात ते थोडेसे हाय रेंजमध्ये स्मार्टफोन आहेत, ह्याच्यात आपल्याला खूप भारी भारी कॅमेराज बघायला भेटतात. अजून एक यांचा एक फ्लॅगशिप टाईपचा डिव्हाइस असतो P सिरीज. त्या P सिरीजमधला जो नेक्स्ट स्मार्टफोन आहे, त्याचा जो नेक्स्ट व्हेरियंट आहे P40, Huawei P40 हा जो स्मार्टफोन, याच्याबद्दलचे काही लीक्स आणि रुमर्स बाहेर आले आहेत. ह्याच्यामध्ये बॅकला आपल्याला पेंटा कॅमेराज बघायला भेटतील असं Huaweiकडनं सांगण्यात येते. म्हणजे स्मार्टफोनची एक्सपेक्टेड लॉन्च डेट आहे ते आपल्याला मार्चमध्ये हा स्मार्टफोन ग्लोबली आणि इंडियामध्ये बघायला भेटू शकतो. हा जो Huaweiचा P40 स्मार्टफोन आहे तो. साऱ्या कंपनीज त्यांचे स्मार्ट वॉच, स्मार्ट ब्रँड व बाकीच्या स्मार्टफोन ॲक्सेसरीज लॉन्च करतात, तर लिनोवोही कशाला मागे आहेत. लिनोवोचे आपल्याला एक स्मार्ट वॉच बघायला भेटणार आहे इंडियामध्ये. लिनोवोने अशी कन्फर्मेशन दिली आहे की अपकमिंग हा जो लिनोवोचा स्मार्ट वॉच असणार आहे, या स्मार्ट वॉचची जी प्राइसिंग आहे ती इंडियन रुपीजमध्ये 2000 रुपये आहे. पण आता एवढी कन्फर्मेशन आली नाही की हा स्मार्ट वॉच इंडियामध्ये कधी लॉन्च होणार आहे, काय डेट असणार आहे याची. फक्त याची प्राइसिंग बाहेर आली आहे. लिनोवोकडे येणाऱ्या स्मार्ट वॉचची प्राइस 2000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, त्या काही आजच्या टेक जगामधल्या ठळक बातम्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचा जो बेल आयकॉन आहे ते दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे ते आम्ही तुम्हाला डेली मराठी टेक बातम्या देत असतो. तुम्हाला अजूनही टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात. स्पेसिफिकली हे जे व्हिडिओ असतात ते आम्ही मराठीतनं बनवण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ मराठीतनंच आहेत, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर तुम्ही आधीपासून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मेक शुअर जी बाजूची बेल आयकॉन आहे तुम्ही प्रेस करून ऑलवरती क्लिक करा. ज्या कारणाने जेव्हा पण आम्ही व्हिडिओ अपलोड करू ते तुम्ही सर्वात पहिले बघू शकता. जास्तीत जास्त आमचे जे व्हिडिओज आहेत टेक न्यूजवाल्या तुम्हाला रात्री 9 वाजताच बघायला भेटतील. एक्झॅक्ट 9 वाजता व्हिडिओ अपलोड होतात. कधी 1-2 मिनटं मागे पुढे होऊन जातं, पण तुम्हाला जास्तीत जास्त आमची जी डेली मराठी टेक न्यूज असते ती तुम्हाला रात्री 9 वाजताच बघायला भेटेल. आमचा जो चॅनल आहे टेक्निकल शिष्य ते तुम्हाला सोशल मीडियावरती पेजेस बघायला भेटतील. फेसबुक आणि इंस्टाग्रामला दोन्हीकडे आम्ही नेहमी ॲक्टिव्ह असतो. तिथे तुम्हाला बाकीचे जे आमचे नेक्स्ट व्हिडिओ ते कुठल्या टॉपिकवरती असणार, अजून काही तुम्हाला त्यावरती पोस्ट बघायला भेटतात. स्मार्टफोनशी रिलेटेड, लेटेस्ट टेक्नॉलॉजीशी रिलेटेड तुम्हाला त्यावरती पोस्ट बघायला भेटतात. तर तुम्हाला ते पेजेस फॉलो करायचे आहेत. आमच्याशी तुम्हाला पर्सनली इंटरॅक्ट करायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्हाला आमच्याशी पर्सनली इंटरॅक्ट करायचं आहे तर आमच्या सोशल मीडिया पेजेसला फॉलो करायला विसरू नका. त्या सोशल मीडिया पेजेसची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही ते पेजेस फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण भेटू शकतो का पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 9 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.